वेलकम फ्रेंड्स, एमपीसी IQ मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ टॉपिकमध्ये आपण ग्रीन क्लायमेट फंड GCF बद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर GCF त्याच्यावर काही क्वेश्चन आयोगाने विचारले सुद्धा आहे. राज्यसेवा पूर्व 2017 पण विचारलेत, UPSC मध्ये सुद्धा क्वेश्चन विचारलेले आहेत सध्या, आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा हमखास विचारतील. कारण GCF म्हणजे ग्रीन क्लायमेट फंड आहे. जी फंड त्यांनी $100 बिलियन केली, त्यामध्ये अजून जमा झाली नाही. विशेषतः जे अमेरिका आहे, अमेरिकेनंसुद्धा पूर्ण डॉलरची पूर्तता केली नाही. त्याच्यामुळे याचा फटका जे लहान लहान देश आहेत, या लहान लहान देश ज्यांना पर्यावरणाचा आपण काय होतं जे क्लायमेटिक चेंजचा इफेक्ट पडतो, त्यांना ही फंडची पूर्तता करता येत नाही. म्हणून हा इश्यू सध्या गाजतोय. तर बघा, आयोगाने क्वेश्चन विचारला होता, ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? हा राज्यसेवा पूर्व 2017ला विचारला आहे. पर्याय बघा, पहिलं 2010, दुसरं 2012, तिसरा आहे 2011, चौथा आहे 2014. तर ॲन्सर आहे मित्रांनो ते आहे 2010. तर ते पण सांगणार आहे का 2010ला स्थापन झाली म्हणून. स्पष्टीकरण पाहू आपण. याची स्थापना झाली 2010ला. उद्देश होता हवामान बदल परिणाम होणाऱ्या देशांना मदत, विशेषतः जे विकसनशील देश आहेत किंवा जे लहान देश जे समुद्रकिनारे आहेत, द्वीप आहेत, अशा देशांना मदत करणे. ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना. तर बघा, हवामान बदल तुम्हाला माहिती सध्या खूप गाजत आहे. तर जे हवामान बदल आहे बघा, जे लहान लहान देश आहे, समजा उदाहरणार्थ मालदीव आहे, तर मालदीव देशासारख्यांना जे मोठमोठे चक्रीवादळ यांचा परिणाम होतो, किंवा जे बघा बर्फ वितळून जे हवामान जे समुद्राची पातळी ती वर वाढते, यांचे काय झाले, जे समुद्रकिनारचा भाग हा सरळ सरळ समुद्रामध्येच जातो यांच्या, म्हणजे यांची जी जमिनी भूमी ती कमी होत चालली आहे. त्याच्यामुळे अशा देशांना या विरोधात लढा देण्यासाठी काही मदत केली जाते. ती मदत म्हणजे ग्रीन क्लायमेट फंड म्हणली जाते. तर सध्या उद्देश बघायचा ग्रीन हाऊस गॅस कमी करणे आहे, परिणाम होणाऱ्या देशांना डायरेक्ट फंडची मदत करणे हे आहे. UNFCCC द्वारा हे केलेलं आहे बघा. जेव्हा कोपेनहेगन 2009ला जेव्हा कॉन्फरन्स भरली होती, त्यावेळी सर्व देशांनी मान्यता दिली की ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना होईल, जेणेकरून जे विकसनशील देश आहे ज्यांना स्वतःला मदत करू शकत नाही, किंवा जे द्वीप आहेत लहान लहान, समजा बहरीन झाले, मालदीव झाले, या देशांना यांचं पर्यावरण किंवा जे पर्यावरण आहे तर ते व्यवस्थित राहावं म्हणून. तर बघा, हे कोपेनहेगनमध्ये विचार मांडला होता. याची स्थापना झाली COP15 मध्ये 2009ला कोपेनहेगन संमेलनात याची काय झाली विचार मांडला होता, आणि 2010 मध्ये स्थापना झाली. बघा, ग्रीन क्लायमेट फंडमध्ये सर्वाधिक जे फंडिंग करतं तर ते आहे युरोपियन युनियन पहिले, दुसरा अमेरिका आहे, तिसरं आहे जपान आहे, चौथा आहे UK आहे. 2020 पर्यंत बघा, 2009-10ला त्यांनी सांगितलं होतं की $100 बिलियन गोळा करायचं, पण ॲक्च्युली आता 2020 पर्यंत ते होणार नाही आहे. तर म्हणून काय झालं, सध्या इश्यू तो गाजतोय, आणि बहरीन या 2018पासूनच खूप गाजायला लागले. कारण अमेरिकेने $3 बिलियन आसपास सांगितलं द्यायला, पण त्यांनी 1.5 का काहीतरी दिले. त्याच्यामुळं अजून मग त्याच्यामुळे काय झालं, बाकीच्या देशांनी सुद्धा कमीच पूर्तता केली आहे. तर बघा, याचा जो इफेक्ट पडणार ते विकसनशील देशामुळं विकसित देशांना पडणार आहे. तर मग याचं मुख्यालय ग्रीन क्लायमेट फंडचं याचं सौंदो दक्षिण कोरिया या ठिकाणी आहे. बघा, हे चर्चेत काय राहिलं होतं मी तुम्हाला आता सांगितलं. जी COPची बैठक झाली होती 24 मध्ये पोलंडला, या बैठकीच्या आधी बहरीनच्या या ठिकाणी UNFCCCची काय बैठक झाली होती. त्यामध्ये बहरीन या देशात जो इफेक्ट पडला आहे, तर ते बहरीनने काय सांगितलं की आम्हाला या फंडिंगची खूप गरज आहे. तर फंडिंग त्यांनी माहिती होती, पण ॲक्च्युली त्यांनी तेवढी फंडिंग दिली नाही, कमी दिली आहे. तर बघा, बहरीनबद्दल पाहा. बहरीन एक छोटासा देश आहे जो गल्फ कंट्रीमध्ये, तुम्हाला दिसत असेल समोर मॅपमध्ये, सौदी अरेबिया आहे बघा, शेजारीच कतार आहे. सौदी अरेबिया इथं आणि कतार इथं हे बारीक देश आहे का, हे बहरीन आहे. हे कोणता देश आहे तर बहरीन. ह्या बहरीन देश एक छोटासा देश आहे जो गल्फ कंट्री, सध्या ज्या आपले मोदी यांना सुद्धा तिथला सर्वोच्च नागरिक सन्मान हा भेटलेला आहे. सौदी अरेबियाचे देश यामध्ये, आणि जे बहरीन आहे याला वर्ल्ड हेरिटेज साईटचा सुद्धा दर्जा दिलेला आहे. विशेषतः म्हणजे सौदी अरेबियामध्ये जे महिलांसाठी जे बंदी पोशाख असा बाबतीत, तर ते मुख्य स्त्रियांना, तर ते पोशाख या देशात तसं काही एवढं नाही आहे. हे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे ग्रीन क्लायमेट फंड GCF हा क्वेश्चन खूप बनतो. कारण ज्यावेळी आपण पर्यावरणाचं बघा क्लायमेट चेंजचा विचार करतो, त्यावेळी त्या जे फक्त मोठमोठ्या देश ग्रीन हाऊसचा विचार केला जातो, पण ॲक्च्युली जे लहान लहान देश आहे, मोठ्या देशांना एवढा काही इफेक्ट पडत नाही, पण जे लहान लहान देश यांना डायरेक्ट इफेक्ट पडत असतो. म्हणून या देशांना मदत म्हणून एक निधी जाहीर केला जातो, याला ग्रीन क्लायमेट फंड म्हणतात. त्या फंडचा उपयोग करून ते आपले संरक्षण करू शकतात. डायरेक्ट फंडिंग दिलं जातं यांना. तर ते फंडिंग तुम्हाला
इक्विटीच्या मार्फत त्याला पर्सेंटेज असतं काहीतरी, तर त्या मार्फत तुम्हाला त्यांना दिली जाते. तर अशा प्रकारे आपण ग्रीन क्लायमेट फंडबद्दल संपूर्ण माहिती पाहिली. याचं महत्त्वाचं पॉईंट ध्यानात ठेवा, हे जे पर्यावरण बदल होऊ राहिला आहे किंवा जे क्लायमेटिक चेंज होऊ राहिलं त्याच्या विरोधात एक फंडिंग केली जाते, ती विकसित देशाला किंवा द्वीपांना. ही ग्रीन क्लायमेट फंड आहे. याची स्थापना 2010 साली झाली. याची जे मुख्यालय ते सौंदो दक्षिण कोरिया इथे आहे. 2018 का चर्चित होतं, कारण बहरीन या देशांनी तेच थोडाफार परिणाम झाला म्हणून यांनी ती मागणी केलेली आहे. आणि अजून एक चर्चेत म्हणजे अमेरिकेची जी फंडिंग होणार होती $3 बिलियन, तर ती झाली नाही, कारण त्यांनी GDPचा काहीतरी प्रॉब्लेम आला म्हणून त्यांनी GDPचं नाव करून त्यांनी ते फंडिंग दिलं नाही. तर अशा प्रकारे ग्रीन क्लायमेट फंडबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहिली. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो, तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.